मंगलम। रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः। सर्व समाज बांधवांक सप्रेम नमस्कार। श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठांतू चलत आशिल्ले सार्थ पंचशतमानोत्सव कार्यक्रमाचे आज एक विशेष दिवस। आमगेले लोकप्रिय प्रधानमंत्री सन्मान्य श्री नरेंद्र मोदी हांगेले आगमन पर्तगाळी मठाक 3:15 घंट्यार येजावचे आसा। 77 फीटाचे प्रभू श्री रामचंद्राले ब्रोंजाचे प्रतिमा उद्घाटन जावन तशीची देवदर्शन जावन जीवोत्तम सभा मंडपांतू सभा कार्यक्रम सर्व जावचे आसा। ह्या सर्व कार्यक्रमाक पर्तगाळी सन्नद्ध जावन राबिल्लो आसा। ह्या सर्व कार्यक्रमाचे लाईव्ह टेलिकास्ट तुम्ही पर्तगाळी मठ यूट्यूब आणि फेसबुक चॅनलारी पळविता। तुम्ही पर्तगाळी मठ यूट्यूब फेसबुक चॅनल सबस्क्राईब केला जाल्यार हांगा तोगशी लिंकांतू सबस्क्राईब करून हे संपूर्ण कार्यक्रम तुम्ही लाईव्ह पळविता। धन्यवाद।